घरट बनवायचंय हं. म्हणून त्यांना इथे जागा सेफ वाटत असेल म्हणून ते इकडे जागा हुडकायला आलेले असतील. आलोय आम्ही आत्ताच घरी आणि या इथं रिपोर्ट्स वगैरे आहेत. सॉरी नाही बोलायचं नाही म्हणजे नाही सॉरी सॉरी नको म्हणलं ना. तू मनवणार कसं? आजी सॉरी बोलू मला सॉरी नाही सॉरी केली म्हणजे मला पटत सॉरी नाही बोलायचं नाही म्हणजे नाही सॉरी नाही सॉरी नको म्हणलं ना. सॉरी बोलणार नाही मी तुला. सॉरी नाही मी बोलणार नाही. आजी तर काय झालं आजी सॉरी नाही मी पटत नाही मला बोलत नाही मी तुला. कट्टी केली म्हणजे केली. आता काय करणार तू? आता बोलणार नाही मी. काय करणार तुम्ही आता? माझं आजीला ऐकत नाही. आजीला हे करण्यासाठी काय करणार आता तू? मनवणार कसं? सुट्टे झाले भांडण मिटले. मिटली भांड झाली दू पण झाली. दू बी झाली कट्टी गेली दू झाली. नुसतं एका किशीनच. होय एक किशी किती महागाची आहे किती मोलाची आहे तुला काय सांगू. त्याची किशी मग किती मोलाची असेल है का नाही. ना तू मोलाचा आहे. मग बघा प्रत्येकाला वेगवेगळा डाएट सांगितलेला असतो डॉक्टरांनी, कारण आपल्या ब्लडमध्ये कोणते घटक कमी आहेत त्यानुसार. तर मला शेंगदाणे, बदाम आणि काळे मनुके ह्या गोष्टी सगळ्या भिजत घालून, म्हणजे हरभऱ्याची डाळसुद्धा थोडीशी भिजत घालायला सांगितले डॉक्टरांनी आणि ते रात्री भिजवायचं आणि सकाळी हे घेते मी सध्या. पहिल्या 3 महिन्यामध्ये, मधल्या 3 महिन्यामध्ये आणि शेवटच्या 3 महिन्यामध्ये वेगवेगळा आहार आपल्याला डॉक्टर रिकमेंड करतात, त्यानुसार बदलत जावा लागतो. मी म्हणलं होतं ना तुला काल त्यांना घरट बनवायचंय हां. म्हणून त्यांना इथे जागा सेफ वाटत असेल म्हणून ते इकडे जागा हुडकायला आलेले असतील. बघा तिकडे 2 आज पण आलेत. कसं काय काय माहित. काल पण आले होते बनवायचं वाटतंय. पण तेच आहेत का दुसरे आहेत काय माहित नाही. पण काल पण होते हे 2, म्हणजे चिमणा चिमणी आज पण आलेत. आणि दरवाजा सकाळच्या वेळी हा उघडा असतो तर ते डिरेक्टली येतात आतमध्ये. पण घरात कसं रे श्री ते घरट बनवणार काय माहित. तिकड्यावर जागा राहिलेली आहे त्याच्यावर बनवू शकतात की चिमण्या. ते त्यांना तरी पण पण जागा आहे. इकडे लहान मुलांना विशेषतः खूप कुतूहल असतं पक्ष्यांचं आणि त्यातल्या त्यात श्रीला तर खूप आवडतात पक्षी आणि ते अचानक घरात आले तर खूप खुश झाला तो ना. श्री काल पण किती वेळ बसले होते ना, घाबरत पण नाहीत की नाही. त्याला घर बनवायचंय काहीतरी. होय त्याचा आवाज काढला. होय. आणि तुला काय माहित त्यांना घर बनवायचंय म्हणून? काय की तिकडे जागा आहे आणि त्या दररोज जेवल्यात म्हणून चिमण्या. काय माहिती आता त्यांनाच माहित. त्यांना बोलता आलं असं तर सांगितलं असतं आपल्याला. आता उद्या येतात का बघू. चलो बाय बाय. गेला आज पण दररोज श्रीला भेटायला येईल. 2-3 दिवस झाले ना. आपण तिकडे गवत झाडा ठेवूया म्हणजे ते तिकडे घरट बसवतील आणि तिकडे पाणी ठेवूया पाणी पेटेल आणि तिकडे तांदूळ टाकूया तांदूळ खाताल कटकट. कुठं ठेवायचं? इथं असते वय वेडा. इथं नाही जमत ते. बाहेर गॅलरी ठीक आहे. तर मला जेवायला असं जास्त काही चपाती भाजी खायची इच्छाच होत नव्हती, त्यामुळे मग उपमा बनवलेला आहे. खरं तर आम्ही घरी याला उपीटच म्हणतो, पण बोली भाषेमधले शब्द काही वेगळे असू शकतात प्रत्येक ठिकाणचे. तर तुम्ही काय म्हणता ते सांगा मला कमेंट बॉक्समध्ये.
हाय हॅलो नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये मी वर्षा, कृष्णा तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. तर थोडासा थकवा जाणवतोय आणि आत्ताच जस्ट झोपेतून उठून थोडं फ्रेश झाले आणि आम्ही निघालेलो आहोत हॉस्पिटलसाठी. कारण अगोदर आम्ही घरी चेक केलं त्यावेळी पॉझिटिव्ह काहीतरी रिपोर्ट्स आलेले आहेत, तर त्यासाठी जायचं आहे हॉस्पिटलमध्ये की काय कन्फर्मेशन किंवा पुढचं काय असणार आहे या सगळ्या गोष्टी बघण्यासाठी. कारण अद्याप आम्ही हॉस्पिटलमध्येच गेलेलो नाही आहोत, तर त्यासाठी. आणि आई आहे श्रीजवळ थांबलेली आहे, त्यामुळे श्री एकटा नाही आहे, ते दोघं आहेत आणि कीर्तन ऐकत आहे आई. श्री पण बसला ऐकत भजन, त्याचा अभ्यास वगैरे घेतला आहे आणि आता आम्ही जाऊन येतो. आणि बरेचसे जे ब्लॉग आहेत ज्याच्यात हे दिसतात, तर एका दिवशी आम्ही ॲक्च्युली 3 ब्लॉग शूट केलेले आहेत, त्यामुळे प्लीज समजून घ्या. कारण का एकटीचा ब्लॉग तुम्हाला पाहायला पण आवडणार नाही. नाही, त्याच्यापेक्षा मी आहे ना बाहेर गावी जाणार आहे आणि त्यामुळं काय होणार, बरेच वेळा ते दाखवत पण नाही वर्षा का सेफ्टीच्या कारणास्तव आहे की नाही, त्यामुळं ते तसं होतं, थोडंसं समजून घ्या. चला. हॉस्पिटलमध्ये आल्याबरोबर सगळ्यात अगोदर नावनोंदणी तर करावीच लागते, पण त्यासोबत वजनसुद्धा प्रेग्नेन्सीमध्ये पहिल्या चेकअपला केलंच जातं. कारण की त्यानंतर जेव्हा जेव्हा रुटीन चेकअप्स असतात 9 महिने 9 दिवस, तर त्यावेळी वजन वाढत चाललं आहे की नाही यासुद्धा गोष्टी पाहिल्या जातात. तर 49 झालेलं आहे माझं वजन आणि आता BP चेक करतात ते. ह्या बेसिक तपासण्या झाल्यानंतर आतमध्ये मॅमना भेटायला आपल्याला सोडतील आणि नंबर खूप जास्त आहेत, कारण ऑब्वियस गर्दी असल्यामुळे या सगळ्या गोष्टी असणारच. तर हे पाहताना ना मला स्पेशली आयुष्यातले आपले आनंदाचे क्षण, दुःखाचे क्षण आठवतात. म्हणजे आयुष्य असंच असतं, चढ उतार असतातच, सरळ चालत नाही आणि या गोष्टी असायलाच हव्यात, तरच खऱ्या अर्थाने जीवन काय आहे हे आपल्याला उलगडायला लागतं. म्हणतात ना, जगी सर्व सुखी असा कोणा आहे, विचारी मना तुची शोधून पाहे. कुणालाच सुख नाहीये, सगळेजण आपापल्या जीवनातील छोटी मोठी जी दुःख आहेत त्याच्यावरती ओव्हरकम करून सुखाच्या शोधात हा प्रवास करत असतात आणि त्याच सुपातला आपण एक कण असतो. त्यामुळे माझ्यासोबतच असं का, हा प्रश्न पडूच द्यायचा नाही. सगळ्यांसोबत ह्या गोष्टी घडत असतात. तर चला आता डॉक्टरांना दाखवून घेतलं आणि तिथे आतमध्ये ऑब्व्हियसली शूट करणं काही पॉसिबल होत नाही, तसं अलाउडच नसतं. पण आता त्यांचं एकदा सोनोग्राफी करून घ्या, बघतो चालण्याचं तिकडे चालण्यास सोनोग्राफी करून तर आता आम्ही आलेलो सोनोग्राफी सेंटरला. दुसऱ्या प्रेग्नन्सीमधली ही पहिली सोनोग्राफी आहे आणि आम्ही खरंच खूप एक्सायटेड आहोत, कारण पहिल्यांदा बाळाला पाहतोय असं. तर दिसत असेल छोटूसे, बघा किती मोठी कमाल आहे नेचरची, निसर्गात. एवढा छोटूसा जीव, त्याच्यासाठी एक सॅक आणि या सगळ्या गोष्टी तयार होत आहेत, ते पाहताना खरंच खूप असं भारावून गेल्यासारखं झालं आणि हा क्षण खरंच डोळ्यात साठवून ठेवण्याजोगा आहे. सोनोग्राफीचे रिपोर्ट्स पण मिळाले आणि मॅमची फाईल तर दोन्हीकडे म्हणजे इथले रिपोर्ट्स घेऊन आता मॅमकडे काय म्हणतात ते बघूया. रिपोर्ट्स पाहून सगळं व्यवस्थित असेल तर शेअर करू, काय असेल ते तुम्ही आमचं कुटुंब आहे शेअर करू, कारण की काळजी तुम्हालाही नेहमी असते. तर त्यासाठी बघूया आता काय कसं कसं चालतं, सल्ला घेणं गरजेचं आहे. फक्त थोडंसं मॅमचं कसं असं होतं की B12 कमी आहे आणि ते त्यामुळे चांगली गोष्ट नाही वाटते म्हणत होतं. तर बघू आता काय म्हणतात ते दाखवू. तर आलो मी आता हॉस्पिटलमध्ये आणि माईक नसल्यामुळे आमचा आवाज तुम्हाला तितका क्लिअर येणार नाही. खूपदा असं हॉस्पिटलमध्ये वगैरे थोडं हळू बोलावं लागतं, त्यामुळे कारण तर सेन्सिटिव्ह पेशंट पण असतात, छोटे मुलं असतात, मोठे पण सीझर वगैरे. त्यामुळे आलोय आम्ही आत्ताच घरी आणि इथं रिपोर्ट्स वगैरे आहेत. तर ज्या काही गोष्टी आहेत याविषयीच्या त्या मी पुढे तुम्हाला उद्याच्या वगैरे ब्लॉगमध्ये सांगेनच. आता यानंतर थोडंसं म्हणजे जेवणाचं वगैरे बघू आणि जेवण झाल्यानंतर मग ब्लॉग कंटिन्यू करते.
तर या इथं मस्त असा खिचडीचा बेत आहे, पाहू शकताय. भरपूर साऱ्या भाज्या आईने याच्यामध्ये टाकलेल्या आहेत. बटाटा, मटार, त्यासोबत कोबी आणि मस्त अशी आता खिचडी किंवा तुम्ही व्हेज पुलाव काय म्हणायचं ते म्हणू शकता. आम्ही तर खिचडीच म्हणतो. छान शिजलेली आहे, पाहू शकता. आता सर्व करते आई. आणि आईच्या हातची खिचडी म्हणजे आहाहा! सुखच, निव्वळ सुख, दुसरा शब्दच नाही माझ्याकडे. तर आता आम्ही मस्तपैकी जेवण करून घेतो आणि रात्री थोडंसं हलकं-फुलकं बरं वाटतं. त्यासोबत पापड वगैरे पण आईने भाजलेले आहेत आणि आता श्रीला पण वाढले दिसत असेल तुम्हाला. आणि आता आम्ही सगळेच जेवण करून घेतो आणि मग थोड्या वेळाने भेटते तुम्हाला. जेवण झालंय आमचं आणि थोडासा थकवा जाणवतोय. तर हा जो व्लॉग आहे तो मी उद्या कंटिन्यू करते, कारण की आता काही बोलत बसण्याची मानसिकताच नाही. त्यामुळं हा जो पार्ट आहे याचा पुढचा भाग तो उद्या कंटिन्यू करेल.